आज आपण भोपळा आणि काकडीपासून बर्फी बनवूया। हे 1 वाटी गुळपूड आहे, हे मिल्क ब्रेड आहे, मिक्सरला मी वाटून घेतलेलं आहे। वाटत असताना थोडंसं जाम सुद्धा टाकलेलं आहे मी। 1 वाटी बेसन, दूध आहे साधारण अर्धा लिटर असेल, काकडी आणि हा भोपळा किसून ठेवला आहे। बटर टाकूया सुरुवातीला। आता बटरमध्ये आपल्याला भोपळा आणि काकडी भाजून घ्यायचे आहे प्रथम। मंद आचेवर आपल्याला हे भोपळा आणि काकडी भाजायचे आहे, जेणेकरून आपली बर्फी खमंग होते। थोडंसं बटर टाकूया आणि थोडंसं वनस्पती तूप। हे वितळल्यानंतर आता यामध्ये आपण बेसन टाकूया आणि हे बेसन सुद्धा आपल्याला साधारण 1-2 मिनिट या बटर आणि तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे। हे बघा, हे आपलं बेसन छान भाजलेलं आहे। आता यामध्ये दूध टाकूया। ढवळून घेऊया आणि हे ब्रेड क्रम्स टाकूया। गुळपूड छान प्रकारे हे ढवळून घेऊया। काकडी आणि भोपळा साधारण 5 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे छान प्रकारे। हे बघा, पॅन पासून हे मिश्रण वेगळं होत चाललेलं आहे। सर्वात शेवटी थोडेसे पांढरे तीळ टाकूया आणि मिक्स करून घेऊया। हे बघा, पॅनला थोडं सुद्धा हे चिकटलेलं नाही मिश्रण। हे बर्फीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे। आता याला फ्रीजमध्ये साधारण 3 ते 4 तास ठेवून देऊया आणि मग पीसेस कट करून घेऊया। आपली भोपळा आणि काकडी पासूनची बर्फी तयार झालेली आहे। फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थंड झालेली आहे। आता याचे पण पीस करून घेऊया। तुमच्या आवडीनुसार कोणत्याही साईजचे पीस कट करू शकता, कोणत्याही आकाराचे, जसे पाहिजे तसे। खूप छान बर्फी झालेली आहे। बाहेरून वेगळं काही सामान आणायची काही आवश्यकता लागलेली नाही। घरामध्ये जे असतं उपलब्ध साहित्य त्यापासूनच बनवलेले आहे। चारही बाजूने छान प्रकारे वाफले गेलेले आहे। कट करून बघूया। अशा पद्धतीने आपली घरगुती साहित्यापासून बर्फी तयार झालेली आहे। तुम्ही सुद्धा बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। बाय।